यूथ ऑफ GSB ऑडियन्स नमस्कार. पुढली वर्ष दुबई जाल्ले, या वर्ष सिंगापूर मलेशिया. GSB मात्र एक वचित असले इंटरनॅशनल टूर यूथ ऑफ GSB ऑर्गनाइज केला. तुम्ही पूरा जनानं प्लॅन करू का जल तितली वग्गे प्लॅन करायची कसं नाक म्हणारी पुढे पंत दुबई का आम्ही एक 150 जना लागी कोडियाला दुखून मुंबई दुखून अशी विंगड विंगड प्लेस दुखून चमकलेलीची दुबई का आणि मस्त गमत केलं ते मस्त जनानं सांगले आमक मिस झालंय पुढे पंत दुबई टूर आणि नेक्स्ट असल्यार सांगायची म्हणून या पण तशा सिंगापूर आणि मलेशियाक वच्चाक भारी चंद प्लेस तुमका गोतच आपण सांगका म्हणना जलारी खंची खंची प्लेस वच्चा कस म्हणून एक विषय सांगून सोडता डिटेल जाऊन मस्त जना टेन्शन असता इंटरनॅशनल कशी वच्चे ते करेन्सी कशी असते की कशी आहे बा टॅक्सी दरचे या पूरा मत येऊन असतं त्या पूरा तुम्ही मत येऊन सोडिता आणि यूथ ऑफ GSB करता अशी टूर आणतू भाग घेता प्लेस पळया या सिंगापूर एक पंदा फुल तुमका डिटेल जाऊन एक फास्ट रोलिंग दाखवून सोडला रे इतले चंद दिसता असं नो मस्त चंद दिसता असं पळयताना खुश जाता. सिंगापूर आणतू नाईट सफारी ट्रॅम राईड अशी विंगड विंगड एक्साइटिंग जाग पुरा असाची सांगताना तुमका खुश जाता. सेंटोसा म्हळ्यार एक प्लेस असा केबल कार मॅडम टुसर्ट्स मागीर विंग्स ऑफ टाइम मॅडम टुसर्ट्स म्हळ्यार तुमका गोत आशिल्ली बरीच एक वॅक्स म्युझियम ते मस्त सेलिब्रिटी असताची म्हळ्यार तांगेले वॅक्स स्टॅच्यू तांगेले हत्र वचून राबून एक फोटो काढताना भारी खुशी मस्त जनाल सोशल मीडियार तुम्ही पळोवन असताची तुम्ही काढल्यार कितले चंद असता न्हय पळयाची इतले चंद असे जागो म्हणून. आणि त्याच्या तरी युनिवर्सल स्टुडिओ एक बेस्ट सिंगापूर चमकला रे युनिवर्सल स्टुडिओ मात्र मिस करू का नज तसल एक जागो तुम्ही पळयता असाची हे वयर दोकून एक शॉर्ट्स तुम्ही पळयला रे कितले होड असतं युनिवर्सल स्टुडिओ म्हणून कळता सगळे एक दीस थंय स्पेंड करता जाता तितले विषय असताय तशी त्याच्या तरी मागीर शॉपिंग करू का सिंगापुरा चमकला रे आणि जी क्रूसांत वचून पळया क्रूसार वचून मलेशिया पावचे नेक्स्ट डे त्या क्रूसाचे एक पळोवचे बारी चंद विषय की रात्री बरे गमत करीत क्रूसारी गेंटिंग वर्ल्ड ड्रीम क्रूज म्हणून सांगून आणि तो डिनर ब्रेकफास्ट पुरा असता. आणि त्याच्यात तरी रात्री क्रूसार बसल्यारी सकाळी वचून तुम्ही मलेशियाक पावताच. सो मलेशियान तू बातू केव्स आसा गेंटिंग केबल कार राईड मागीर गेंटिंग हायलँड्स हे मस्त जनाक एक वचुका म्हणून असता आशी थंय वच्चे एक व्यवस्था असता असल पूरा मस्त जाग्याक वच्चाक प्लॅन केलेलं आसा. एक जस्ट तुमके एक कसं म्हळ्यार हायलाइट्स दिलेले आणि काही तुमकां क्लीन आयटिनरी एक्झॅक्ट प्लेस खंय पुरो वच्चा आसा म्हणून कळका जाल्यार हे पूरा जागो थंय आसा जाल्यार एक्झॅक्ट खंयचे दीस खंयक वच्चे म्हणून तुमकां कळका म्हणून जाल्यार हांगा दिसता अशी नंबराक एक कॉल कोरनो आत्ताच उलयाची आणि निमगे याची कितले जाता प्राइस कशें वच्चे फ्लाइट टिकेट कशी खंय दोकून खंय काडका तांगेलो पूरा विषय आसा म्हळ्यार ह्या नंबराक कॉल केल्यार तुमकां प्रत्येक डिटेल कळटा. फ्लाइट टिकेटाक रेट कितले थंय वच्चाक कितले थंय कितले दिसू आपास कदन येवचे ते कसं पुरा जाग असता आमी ह्या पुरा तुमकां सिंगापूर मलेशिया आशिल्ले जाग्याच विशय सांगले आम्ही खंयचे खंयचे जाग्याक वताची म्हणलेले विशय तांणी तुमकां डिटेल जावन सांगताची तशें जावन ते पुरा तुम्ही नोट करून घेयाची आणि असले मॅटर्स म्हळ्यार विशय येतच ताची पळयता रावपाची सिंगापूर मलेशिया टुराचे विशय येतच यूथ ऑफ GSB डिटेल्स पळयता रावपाची आणि माहिती येतच यूथ ऑफ GSB पळयता रावपाची. धन्यवाद.